Hello, check. Hello, check. Hello, hello, check. Hello. सुचित पापसकर और गोलंदाजी मार्ग करून आपण पाहतोय जीपीएल यानी की गणपती प्रीमियर लीग पर्व 6 सलग बॅटर किडंगरच्या दिशेने असलम बाळकर उर्फ जॉन्टी प्रोपिंग कीस वरती आपण पाहतोय नॉनस्टॉक 8 वरती ओमकार कारली मॅम राजापूर दोघेही राजापूर गावाला बिलॉंग करतात ते दोन्ही फलंदाज किडंगरच्या दिशेने आपण दाखल झालेले पाहतोय आणि गोलंदाजी मार्ग करून षटक क्रमांक 1 घेऊन ते दाखल केला जातोय सरोजा नावाने ओळखला जातो सुचित कशा प्रकारे गोलंदाजी करेल पहिला चेंडू पॉवर प्लेचं शतक किती असेल पहिलाच पॉवर प्लेचं शतक आश्चर्य पहिला चेंडूचा मान या बी आला असेल गोलंदाजी मार्ग करून सज्ज पंचांचा सिग्नल येतोय लेट्स प्ले येस जाऊया खेळाडूच्या दिशेने पहिला चेंडू आपण पाहतोय जॉन्टी प्रॉपिंग केस वरून पहिला चेंडू थोडस अतिरिक्त इथे मोजला जातोय पंचांचा सिग्नल आमच्यापर्यंत पोहोचलाय व्हाईट बॉलचा इशारा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय गोलंदाजी मार करून बॅकअप पॉइंटची गोलंदाजी इथे चालली आहे नंतरचा चेंडू थोडासा दिशा इन टाकला जातोय पंचांचा नो बॉलचा सिग्नल +1 टोटली 2 धाबा इथे मिळतील या षटकामागे जास्त धाबा बनवण्याचा प्रयत्न केला जाणार नाहीये कारण येणारे जे दुसरं षटक आहे ते गोल्डन षटक असणार आहे जितक्या धाबा बनवणार तितक्या इथे दुप्पट केल्या जाणार आहेत धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 3 या धावसंख्येवरती अजूनपर्यंत कोणताही चेंडू क्रीडांगणामध्ये पाहायला नाही नंतर त्या चेंडूवरती थोडासा इथे दिशा भटकली आहे करतोय संघाची का दूरदशा सलगचा तिसरा इथे व्हाईट बॉल दिला जातोय पंचांच्या माध्यमातून व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय अतिरिक्त चेंडू अतिरिक्त धाबा या पेपर स्कोर वरती पाहतोय नंतर त्या चेंडूवरती मोठा पटका खेळायचा होता येतोय तिथे डॉट बॉल कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये निर्धाव चेंडू आता लेन चांगली सापडली आहे आणि त्यानंतर विचारपूर्वक गोलंदाजी केली जाते पुढे तर गोलंदाजी मार करून केलेला फटका मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे क्षेत्ररक्षक चुकला मुकला एका दाबेला इथे बुकला असेल एक दाबेदार जीत केली देखील जाणार आहे समोरच्या संघाला ही धाव बोनस सुरुवाती ठरली आहे बोनस दिला जातोय आणि समोरचा संघ देखील हा बोनस स्वीकारताना पाहायला भेटलाय टीमची टोटल धाव संख्या स्कोर कार्ड वरती 5 अंकांवरती त्यात दांडी गोल विकेटचं पतन यू मिस आय हेट यू इज डेफिनेटली हिट विकेट नेक्स्ट बॅटर मॅन फ्रॉम न्यूकोल गावाला बिलॉंग करणारा अमय बारगुडे यावेळी आपण जुई स्पोर्ट्स संघाकडून खेळताना आपण पाहतोय तो अमय बारगुडे कशा प्रकारे कामगिरी करेल अमय या नावाने ओळखला जातो या टेनिस क्रिकेटमध्ये तो अमय याबी दाखल झाला असेल अनेक क्रीडांगण गाजवलेला अमय प्रपिंग किसरून खेळ सज्ज झाला असेल खेळण्यासाठी नंतरचा चेंडू थोडासा दिशा इथे ठरलाय एक्स्ट्रक्षक ठरतोय इथे नाकाम व्हाईट +1 टोटल 2 धाबा या चेंडूवरती दिल्या जाणार आहेत एक्स्ट्रक्षक कालच्या रजनीमध्ये स्वप्नील आलिम याच्या मदतून चांगलं एक्स्ट्रॅक्शन घडलं होतं आणि पहिल्या 2 दिवसांमध्ये सर्व एक्स्ट्रॅक्शन फ्लॉप ठरले होते आणि आजच्या रजनीमध्ये काय घडतंय तेच पाहायला चित्र क्रीडांगणाच्या पहिल्या ओव्हरमध्ये पाहायला भेटलंय नंतर त्या चेंडू हलक्याने खेळण्याचा प्रयत्न होता समजत नाहीये उलट्या हाताने गोलंदाजी केली जाते बॅकअप हँडने गोलंदाजी केली जाते उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी आहे पण त्याच्यामध्ये इन स्विंग आणि आउट स्विंग ही गोलंदाजी आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला भेटते नंतर त्या चेंडू या बिलेस्टिकच्या बाहेरून जाणार होता पंचांचा व्हाईट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय अतिरिक्त धाव स्कोर वरती मिळेल एकच्या मध्ये तरी धाव संख्या स्कोर रिजन वरती 8 या धाव संख्येवरती जाण पोहोचली असेल 8 वरती विजयाचा मांडायचा आहे ठाट प्रयत्न केले जाणार आहेत प्रयत्नांची पराकाष्ठा आता क्रीडांगणावर करावी लागणार आहे पण पहिले षटक सध्या मार्गस्थ आहे टीमची टोटल धाव संख्या 8 या धाव संख्येवरती आहे नंतरचा चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय अतिरिक्त चेंडू आहेत ते इथे मोजले जात आहेत नंतर त्या चेंडूवरती चेंडू आमच्या समालोचन कक्षाच्या दिशेने तारला जातोय डिक्लेअर 2 धाबेसाठी येत आहेत 2 धावा मिळते टीमची टोटल धाव संख्या 1 गडी बाद 11 या धाव संख्येवरती आता येणारे शतक आहे गोल्डन शतक जितक्या बनवल्या जाणार तितक्या दुप्पट आहेत
धन्यवाद डीजे. वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून दुसरं षटक यावेळी आपण पाहतोय. यश वरती इथे विश्वास दाखवला जातोय. यश वरती विश्वास दाखवलाय. जितक्या बनवल्या जातात तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. एक बनवलं त्याच्यात 2 होणार, 2 बनवलं त्याच्यात 4 होणार, 4च्या 8 होणार, पण 8च्या देखील 5 मायनस केल्या जाऊ शकणार आहेत. कारण जर विकेट का गेली तर कहाणीमध्ये ट्विस्ट नक्की दाखल केली जाणार आहे. गोलंदाजी बार करून यश. पहिला चेंडू बॅकअप हँड थोडीशी दिशा इथे भटकलाय. पंचाचा सिग्नल येतोय. स्क्वेअर बॉलचा इशारा दिला जातोय. नो बॉल यावेळी घोषित केला जातोय. एक धाव अतिरिक्त मिळेल प्लस गोल्डन मधली एक धाव इथे मिळते. नंतर त्या चेंडू चांगल्या लेंथ वरती होता. थोडासा पाहिलं बॉडी पासून चेंडू दूर ठेवले जात आहेत. ही रणनीती आणि ही स्ट्रॅटेजी आता मनामध्ये आखली आहे की ओमकार तारली पासून चेंडू थोडेसे स्वेर टाकायचे आणि थोडेसे बाहेर ठेवायचे. कारण चेंडू जर रडारमध्ये सापडला तर अशाच प्रकारचा चौकार इथे पाहायला भेटतोय. आजच्या नजरेतील पहिला चौकार निघालाय ओमकार तारलीच्या बॅट मधून. टीमची टोटल धावसंख्या 21, 21 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. वारंवार क्षेत्ररक्षण बदललं जाते. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा चेंडूला पाठवून दिला जात आहे. हार या पार सीमारेषा पार चेंडूला पाठवलंय. प्रेक्षक गॅलरीला हाय हॅलो करणारा चेंडू होता. 4 धावांसाठी असेल. या 4च्या मध्ये धावसंख्या 29, 29 या धावसंख्येवरती आहे. जितक्या धावा बनवला तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. ओमकार तारलेने पहिला चेंडू बघितला कशा प्रकारे क्रीडांगण आहे, अंदाज घेतला आणि त्यानंतर योग्य त्या टप्प्यात इथे एक कार्यक्रम केला जातोय. ओमकार तारली पुढे एकदा सज्ज आहे. नंतरच्या चेंडूवरती पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. +4 टोटल मिळणार आहेत. या चेंडूवरती 10 धावा, 10 धावा, 10 धावा. नक्कीच गोल्डन मधल्या मिळाल्यात 5. नो +4 टोटली 5 धावा होत्या. +5 केल्या जाणार आहेत. टोटल मिळणार इथे 10 धावा. आणि 10च्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या 39 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे यार मीडियम पेसर हे नंतरचा फटका इथे लाजवाब होता. प्रॉपर टायमिंग चेंडूवरती जुळवला जाते. ओमकार तारलीच्या बॅट मधून चेंडूला तारलं गेलं. अगदी 4 धावांसाठी. या 4च्या धावा आता खूप महत्वाचे इथे बनत चालले असतील. नंतरचा चेंडू लो फुलटॉस इथे होता आणि मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला जात होता. येतो इथे डॉट बॉल येतोय. ओमकार तारली आपण प्रॉपिंग केस वरून पाहतोय. लेफ्ट हँडर फलंदाज खेळण्यासाठी सज्ज असेल. नंतरचा फटका, हा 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 काय फटका आहे. अगदी वावराच्या बाहेर फेकून दिलेला चेंडू होता. 4 धावांसाठी डोळ्यांची पारणं फेडणारा फटका इथे होता. आणि या गोल्डन शतकामागे टोटल धावा इथे खर्च केल्या गेल्या आहेत. टीमची टोटल धावसंख्या 55, 1 गडी बाद. आणि दोन्ही संघाने याची नोंद घ्या. आपला जो डगआउट मधला खेळाडू आहे तो कान मंत्र देण्यासाठी, संदेश देण्यासाठी फक्त क्रीडांगणामध्ये एकदाच येईल. याची आपण नोंद घ्या. धावसंख्या टीमची टोटल 55 या धावसंख्येवरती. षटक क्रमांक 1 चा खेळ समाप्त. आणि गोलंदाजी मार करून पुन्हा एकदा यावी गोलंदाज आणलं गेलंय. सुचित वरती इथे विश्वास दाखवला जातोय. काय सुचतंय यावी आपण पाहायचं असेल. गोलंदाजी मार करून सुचित. पहिला चेंडू षटक क्रमांक 3 मधला आणि पहिला चेंडू पहिला परफेक्ट ब्लॉकलचा चेंडू इथे वापरला जातोय. कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. परफेक्ट ब्रह्मास्त्र इथे वापरलं गेलं. नो चान्स होता. कोणती धाब इथे मिळत नाहीये. येतो इथे डॉट बॉल. सुचितला नंतरचा चेंडू चांगला लेथ वरती इथे सुचला. पंचांचा सिग्नल दिला जातोय. बाईक स्वरूपातली मिळेल इथे एक धाव. थेंबे थेंबे तळसाचं असं म्हटलं जातं आणि ते तळ आता क्रीडांगणाच्या दिशेने 60च चाललं असेल. धावसंख्या आतापर्यंत टीमची टोटल 56 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. दोन्ही संघांमध्ये एक मातबदार खेळाडू आहेत आणि त्यांच्या जोरावरती हा सामना इथे खेळायचा आहे. नंतरच्या चेंडूवरती अमयच्या बॅट मधून या निघाला असेल. सरळ ऑन द राईट स्पीक केलाय. चेंडूला पाठवून दिलं जाते 4 धावांसाठी. या 4 धावा इथे बसवून देखील येणार आहे. तू शेर आहे, तुम्ही 1.25 शेर आहे दाखवून दिलं जात आहे.
नंतरचा चेंडू लो फुलटॉस होता, अपेक्षा होती मोठ्या फटक्याची, नाही मी येत आहे, येतोही ते डॉट बॉल. मोठा चेंडू होता, कुठेतरी लो फुलटॉस दिला होता आणि लो फुलटॉस नाकाम ठरला. तिथे मागणी केली होती पंचांकडे स्कोरले पंचांच्या दिशेने नो चेंडूची, पण ती मागणी देखील पंच नो इशारा देत नाहीयेत, कारण तटस्थ लक्ष इथे ठेवलं जात आहे पंचांच्या हातून. आजच्या रोजीपर्यंत पंचांच्या भूमिकेत अप्रतिम अशी कामगिरी आपण पाहतोय. टीमची टोटल धावसंख्या टीमची टोटल 60 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. चांगल्या धावा बनवाव्या लागतील. अनेक रेकॉर्ड ब्रेक या खेळांगणावरती झाल्यात, त्याच्यामध्ये अजून एक फटका इथे खेळला जातोय. कव्हर बॉन्डलांच्या बाहेर चेंडू पाठवलाय 4 धाव्यांसाठी. 4 धावा वसूल करतोय. आता चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी करावी लागेल. नंतरचा फटका आला कार्पेट, चेंडू चाललाय बॉन्डलांच्या बाहेर, सिमरशनला आग लावत 4 धाव्यांसाठी. या 4 धावा मिळतात आणि षटक संपल्याचा इशारा इथे केला जातोय. धावसंख्या 67, 68, 68 धावसंख्या 68. तिथे स्नेहल, नवीन गोलंदाज श्रेयस, श्रेयस येतोय गोलंदाजी मार करून आणि बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला जातोय. बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला गेलाय, म्हणजेच या फलंदाजाने घेतलेली स्वतःसाठी संधी आणि संधीवरती करणार काही ते निर्माण टोच म्हणजे सोनं प्रॉपिंग केस वरती सज्ज झालाय. ओमकार तारली आतापर्यंत चांगली खेळी आपण ओमकार तारलीच्या मदतीतून पाहतोय. जवळपास 5 चौकार त्याच्या बॅट मधून निघाले असतील. तोच ओमकार तारली प्रॉपिंग केस वरून खेळण्यासाठी सज्ज असेल. लेफ्ट हँडर फलंदाज ओमकार तारलीसाठी टाकलेला पहिला चेंडू अकुट टप्प्याचा बॉल होता. 5चा सिग्नल येतोय, इट इज द नो बॉल. आणि त्यानंतर 4 धाबा टोटल या चेंडूवरती मिळणार आहेत. 5 धाबा इथे वसूल केल्या जात आहेत. या 5च्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या 73 या धावसंख्येवरती. अकुट टप्प्याचा बॉल पाहिलं होतं, एक पाऊल मागे गेला आणि त्यानंतर चेंडूला पाठवून दिलं जात आहे बॉललाईनच्या बाहेर बाहेर बाहेर. 4 धाबांची वसूल इथे केली जाते. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा यावेळी रूम दिला गेला होता. रूमचं भाडं 2 धाबे वसूल केलं जात आहे. या 2 धाबा या देखील स्कोर कार्ड वरती जमा केल्या जात आहेत. अनेक वेळा धाबांची पाऊस इथे पाहायला भेटली आहे. एक आग उगणारी फलंदाजी होती, त्याला शांत करणारा चेंडू होता. डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. कोणत्या प्रकारची धाव इथे दिलत नाहीये. सलगच्या पहिल्या 3 चेंडूवरती 10 धावा वसूल केल्या. नंतरचा चेंडू डॉट बॉल आला आणि त्यानंतरचा चेंडू पुढे एकदा इथे येतोय डॉट बॉल. आता कमबॅक केलं जातंय. वेळ प्रत्येकाची येत असते, प्रत्येकाने वेळेसाठी थांबलं पाहिजे. आता क्रीडागृहामध्ये वेळ आली आहे. यावी देखील येतोय सलगचा 3रा इथे डॉट बॉल येतोय. चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी केली जाते. या षटकातील शेवटचा चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल. ओमकार तारली थोडासा शांत राहिला होता, बघितलं, निरीक्षण केलं आणि योग्य त्या टप्प्यामध्ये कार्यक्रम केला जातोय. षटक संपल्याचा इशारा करतायत. धावसंख्या 83. डीजे आणि ओमकार तारली याचे वैयक्तिक 50 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागल्यात. 3रा फलंदाज आपण पाहतोय. आता 50 धावा आतापर्यंत या स्कोर कार्ड वरती आणि या क्रीडांगणावरती उभारल्या गेलेत. शुभम लोखंडे मिस्टर 3 डिग्री म्हणजे ज्याला ओळखला जातो, फिरकीचा जादूगार, मुंबईला बिलॉंग करणारा. आणि पहिला चेंडू यावी पाहायचा. येस, मॅजिक डिलिव्हरी होती. हवे फसला तिथे, चेंडू पुढे जवळ पडला आणि त्यानंतर रोल केला गेला. जादू आहे हातांमध्ये, बोटांमध्ये आहे नशा. तिकड्याकडे दाखवली तिथे. फिरकीचा जादूगार, मुंबईला बिलॉंग करणारा शिवम लोखंडे मिस्टर 3 डिग्री या नावाने ओळखला जातो. नंतरचा चेंडू यावी पाहायचा. कुठं होता, पाठवून दिला जात आहे. मलयच्या बाहेर येतोय जीपीएलचा घणाघाती चौकार.
अनेक वेळा चर्चा केली जाते, कारण अनेक स्पर्धा खेळल्या, दांडगा अनुभव तो शुभमकडे आहे आणि त्या शुभमवरती विश्वास दाखवला जातो शेवटच्या षटकाचा. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, चित्याच्या पहिले एकदम इथे कंप्लीट केली जाणार आहे. नक्कीच एका धाब्यावरती विश्वास इथे दाखवला गेला. चित्याची चपळ तिथे क्रीडांगणाच्या आतमध्ये एकदम कंप्लीट केली जाते. एक चमत्काराने धावसंख्या 88 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. शुभम लोखंडे मॅम फ्रॉम मुंबईला बिलॉंग करणारा खेळाडू आहे. जुंदा जांभारी संघाकडून या परभणीमध्ये खेळण्यासाठी तो दाखल झाला असेल. जीपीएल मध्ये खेळण्याची संधी त्याला जुंदार जांभारी या संघाने दिली आहे. कशा प्रकारे खेळ करतोय, अकुट टप्प्याचा बॉल होता, पंचाने डेड बॉलचा इशारा ते दिला जातोय. शुभम लोखंडे पुढे तयार, मीडियम पेसर, फिरकीचा जादूगार, मॅजिक डिलिव्हरीसाठी चेंडू असेल आणि मॅजिक डिलिव्हरी फटका चांगला होता. केतन सारंगच्या होता, अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे घडते. एकदा तिथे रनिंग बिटवन कंप्लीट केली जाते, कारण माहिती आहे क्रिकेटवरती एका धाब्याला खूप महत्व दिलं जातं. एका धाब्याने संघ विजय देखील होतो, एका धाब्याने संघ पराजित देखील होतो. त्यामुळे एक धाव ही क्रिकेटवरील खूप महत्वाची ठरते आणि तोच क्रीडांगणामध्ये खेळ इथे दाखवला दिला जातोय. नंतरचा चेंडू चांगल्या लेंथ वरती इथे दिला जातोय. नो चान्स बॅटमॅन, म्हणजेच काय चेंडू दूर टाकले जाते, दूर आहेत. फिंगर रोल आहे, जादू क्रीडांगणामध्ये दाखवली जाते. नंतरच्या चेंडूवरती पाहायचं, चेंडूला टारलं जात आहे, चेंडू चालला असेल आउट ऑफ द पार, फरार होतोय 4 धाब्यांसाठी. षटक संपल्याचा इशारा दिला जातोय. निर्धारक षटकाचा खेळ ते समाप्त होतोय. धावसंख्या टीमची टोटल 93 या धावसंख्येवरती दान पोहोचले असेल आणि 94 धावांचं टार्गेट यावेळी ठेवलं जात आहे जुंदार जांभारी संघावर. बॉल